नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. माजाळी श्री देवती देवीलो अष्टबंधनाचो उत्सव. माजाळीच्या श्री रामनाथ देवस्थानाच्या परिवारातली परिवार देवता श्री देवती देवीलो अष्टबंधनाचो उत्सव 23 तारखेच्यान सुरुवात जालो. हो उत्सव काल रातींपर्यंत चलते आशिल्लो. ह्या धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात श्रीमद शंकराचार्य पीठाचे गंगाधरेंद्र सरस्वती महास्वामी हेमगेल आशीर्वादान आणि स्वर्णवल्ली मठाचे श्री भालचंद्र शास्त्रीले मार्गदर्शन सकल उत्सव सुरू झालो. 23 तारखेक मुख्य धार्मिक कार्यक्रमावरा अष्टगंध गोवा हेमगेल वतीन भक्ती संगीत आणि नाट्य संगीताचो खास कार्यक्रम झालो. बुधवार दिवस बी इतर धार्मिक कार्यक्रमावरा होम हवनाचो कार्यक्रम झालो. रातीन महिषासूर मर्दिनी हो खेळ झालो. गुरुवार काल सकाळी बी विविध धार्मिक कार्यक्रम जावन पूर्णावती झाली आणि 3 दिवस चलतल्या अष्टबंधन कार्यक्रमाची सांगता झाली. दनपार भक्तजनांक महाप्रसादाचे आयोजन आशिल्ले. गुरुवार काल सांजेर देवती देवीले देवती शिट्टा ते गांवगिरी रामनाथ देवस्थान पर्यंत रस्त्यातल्यान भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक झाली. प्रत्येक तोरणात देवी भक्त लोक स्वागत करू उभे आशिल्ले. विठू नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक पार पडली. पुराय माजाळी भक्तीचे आणि उत्सवाचे वातावरण तयार झाले पळून मेळताले. आज पळयात माजाळी श्री देवती देवीलो अष्टबंधनाचो गुरुवार दिवसाचो व्हिडिओ.
सगळ्यांक नमस्कार. कारवार तालुक्या भितर रामनाथ खंडात हे देवते देऊळ म्हणून रामनाथाचे परिवार ही देवी देवती त्या देवतेचे रामनाथ रथात घेऊन हिंगा 3 दिवस रावलो आणि 3 दिवसां त्या देवीचे पहिल्या देवी फातरा रूपात आशिल्ली. आता ती तेका एक रूप दिल्लें आसा देवीचे आणि तेका देवते देवी म्हण ही आमगेल्या माजाळे भितर एक जागृत देवी आणि त्या देवीले अशी एक ससाय आशिल्ली की खंयची रोगराई तेगेली तीर्थ आंगाचेर फापूळ जाल्यार रोगराई उरना आशिल्ले अशें फाट लागून पुर्वज बी सांगते आशिल्ले आणि अजूनही तेगेली तशीच एक हे महिमा आसा त्या देवीली. आनीक एक खूब अशी लोकांक म्हळ्यार हाकेक धांवन येवची देवी ती आणि त्या देवीला आता 3 दिवसां अष्टबंधना भितर सौंदा मठाचे बालचंद्र शास्त्री हेमी येवन आज शास्त्रोक्त पद्दतीन सगळे तांत्रिक विधी विधान करून घेवन देवीले सगळे पंच नाण्यान तेका शास्त्र करून घेवन तेका निद्रा अवस्थेत दीस दवरून मंत्र जप तप करून घेवन तेका आज सकाळी तेगेले प्रतिष्ठापन केली. आनीक जवळ जवळ ह्या उत्सवाक 10 ते 11,000 लोकांनी आज उपस्थित आशिल्ली भक्ताली आणि तसेच महाप्रसाद बीन इतले लोकांनी अरेंजमेंट केल्ली आशिल्ली. आणि ही माजाळी ग्रामा भितर ही एक ह्या कर्नाटक आणि गोवाच्या बॉर्डराचेर एक जागृत देवी म्हणून प्रख्याती असते गेले आणि तसेच हजारो भाविक गोवा महाराष्ट्र कर्नाटक आमगेले मंगळूर बेंगळूर बेळगावच्यान हिंगा भरपूर असे भक्त येऊन त्या देवीला दर्शन केले आणि मस्त सुंदर प्रोग्राम झाला. आयच्या ह्या दिवसाचो शास्त्रोक्त वेदोक्त पुराणोक्त या 18 ग्रामाची ही जागृत देवी ह्या देवीरो 3 दिवसाचो या आमगे 18 ग्रामाचे जे जे आमगे भक्त आसात तेमची वती जवळ जवळ म्हाका दिसता 200 वर्सां पयलेची ही जागृत देवी परत आयच्या दिवसाक आज ही आमकां सगळ्याक पावच्या कारण म्हणल्यार अरविंद पवार आणि तसेच जे रामनाथ देवालया स्थानात ही अगदी उंचेचेर स्थापन केलात. आणि परत सांगचे म्हटल्यार ह्या देवीलो कसले तुगे संकट उरत कसले तुगेले दुःख उरत रोग राई पिडा उरत आणि कसली तरी करणी दोष उरत ही करणी दोष तितल्या आवडून ही मुठीत घेणारी ही देवी आसा. करोना म्हणिलो हो जे ते वारो येयलो आसा हो वारो ह्या देवीन तेगेले चरणात दवरून बाथरूमात उडयतली ही तेगेली ताकद आसा. गोवा बाउंड्री कर्नाटका बाउंड्री बरोबर ती बी आसा आणि त्या निमित्ती जे जे कडेन आमगेले भक्तांनी एक सेवा केली आसा तेमकां कसले रोग राई पिडा कसली उरना म्हणटा. आणि तशीच ही देवीली 27 तारखेक पौर्णिमा ह्या पौर्णिमेचे 28 तारखेक ही दिवजा दिले नंतर परत हिंगा भांड ओढ आणि सकल दवरतात आणि ह्या भांडीची अशी कला आसा एक किती म्हणतात दाल्लो फुडे बायल फाटी अशी ह्या हेज्या प्रमाणे फाटल्यान येता ती रडत येता आणि फुडल्यान येता हो एकदम वेगळाच येता अशी हेजी ह्या धरतीची महिमा. आणि सगळ्यांनी जे कितें आसा पळय न हिंदू न मुस्लिम न ख्रिश्चन अशी ही ठाण बसून ही आमच्या हिंदुस्थानाची ही देवी आसा. पुरोहितान सांगिल्ल्या प्रमाणे शास्त्रोक्त वेदोक्त पुराणोक्त ब्रह्मा विष्णू महेश ह्या आधाराचेर आयची तृतीया आज त्रयोदशी ह्या नक्षत्राचेर आज ही बशिल्ली आसा. आणि अशीच ही प्रत्येक वर्स जीर्णोद्धाराची जात्रा जावची म्हणून हांव तुमचे कडेन विनंती करता.
Thank you.
Thank you.